मराठी राज्यभाषा घोषित जावची म्हणून फाटल्या कांय दिसांसावन आंदोलन चालू आसा। हे आंदोलन दुसऱ्या टप्प्यार व्हरतना 22 डिसेंबर 2015 वाळपय नगरपालिका व्यासपीठार धरणे धरतले, तशेंच उपरांत वाळपय वाठारांतल्यान फेरी काडटले अशें 70च्या मराठी राज्यभाषा समितीचे अध्यक्ष रणजित राणे हांणी सांगला। आजची जी बैठक आहे ना ती 22 तारीखला वाळपय या ठिकाणी धरणे कार्यक्रम आहे, त्याचे जे आयोजन आहे त्याच्यासाठी आजची बैठक। त्याच्यात असं ठरलं की सगळ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीवर जे मराठी प्रेमी आहे त्यांना संपर्क साधून सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावे, त्यासाठी कार्यकारिणी इथं आम्ही काढलेले आहे। त्याच्यात सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या विविध अशा सदस्यांना वाटून दिलेल्या आहेत आणि आमचा प्रयत्न असा आहे की त्या दिवशी बहुसंख्येने असे मराठी प्रेमी इथं उपस्थित राहून हा जो धरणे कार्यक्रम आहे त्याच्यानंतर एक फेरी असणार आहे आणि मारुती जे आमचे आराध्य दैवत आहे त्यांना एक घराण्याचा कार्यक्रम इथं होणार आहे। त्याच्यासाठी बहुसंख्य मराठी प्रेमी हा भागच आहे तो 100% मराठी प्रेमींचा आहे आणि त्या दृष्टीने त्याचं आयोजन करण्यासाठी आज पूर्वतयारी या दृष्टीने आढावाची मीटिंग आहे। याविषयी आढावा घेवपाक समितीच्या सदस्यांनी बसका घेतले उपरांत पत्रकारांकडेन उलयतना तांणी ही माहिती दिल्या। सगळ्या मराठी मोगींनी या धरणात वांटेकार जावचे असो उलो राणेन मुखार मारला। वासियांना आणि गोमंतकांना माझं आव्हान आहे की त्या दिवशी आपला बहुमोल असा वेळ काढून एक मराठीसाठी एक आपला बहुमोल वेळ काढून सगळ्यांनी तिथं उपस्थिती लावावी आणि मराठीचं प्रेम तिथं व्यक्त करावं। सरकारान फावो त्या वेळार मराठी राज्यभाषेची समस्या सुटावी करपाचें आश्वासन दिला, मात अजून मेरेन याविषयी कांयच पावल उबारलेले दिसना। मराठीक जर राज्यभाषा घोषित केली ना जाल्यार सरकाराक मराठी मोगींच्या रागाक मुखार वचचें पडटलें अशें समितीचे गोपाळ ढवळीकार हांणी म्हळां। आमची आता वर्ष दीड वर्ष ही चळवळ सुरू आहे मराठी करता, मराठी राज्यभाषा या करता आणि आता हा आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही सुरू केला आहे। त्याच्यामुळे सरकारवर दबाव यावा, कारण सरकार आश्वासनं सरकारनं दिलेली आहेत पण ते आता चालढकल करत आहेत। आत्ता करतो आपलं 2017 साली करतो असं त्यांचं चालढकल चालू आहे। तर आम्हाला ते आत्ता या निवडणुकीपूर्वीच हा विषय सुटलेला हवा आहे। हे आता प्रत्येक तालुक्यामध्ये धरणे आंदोलन किंवा मेळावा अशा प्रकारचे कार्यक्रम सुरू केले जेणेकरून लोकभावना सरकारपर्यंत पोहोचतील। किती लोकांच्या तीव्र भावना आहेत मराठीविषयी, मराठी राज्यभाषा ही लोकांची इच्छा आहे ही सरकारपर्यंत पोहोचेल। सरकारान येता त्या विधानसभा वेंचणुके पयलीं मराठी भाषेचो हो विषय सुटावो करचो अशी मागणी तांणी केल्या। आणि जर हे सरकारनं केलं नाही आता येत्या अधिवेशनामध्ये त्यांनी हा ठराव आणायला पाहिजे। जर आणला नाही तर त्यांना लोकांच्या क्षोभाला सामोरं जावं लागेल आणि त्यांचा जनाधार ते गमावून बसतील आणि त्यांना पुढची निवडणूक कठीण जाईल असं आम्हाला वाटतं। आरडीएक्सो खातीर वाळपयच्यान दिनेश करपे।